चक्रवात पीपर जॉय के प्रभाव के कारण केरल में मॉनसून की शुरुआत में लगभग एक सप्ताह की देरी हुई है। प्रदेश में अभी भी मॉनसून सक्रिय नहीं है। किसान बारिश का अनुमान लगाकर बुआई करे, अन्यथा दो बार बुआई का समय हो सकता है। इसी के चलते एनसीपी नेता और पूर्व गृह मंत्री विधायक अनिल देशमुख ने किसानों से बुआई में जल्दबाजी नहीं करने की अपील की है। चक्रीवादळाच्या प्रभावामुळे महाराष्ट्रामध्ये अजून मान्सून सक्रिय झालेला दिसत नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी पेरण्याची घाई करू नये। त्याचबरोबर विदर्भामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बोगस बियाण्याच्या तक्रारी येत आहेत, त्यामुळे सरकारने चांगल्या दर्जाचं कापसाचं बियाणं, चांगल्या दर्जाचं सोयाबीन आणि तुरीचं बियाणं सुद्धा शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलं पाहिजे। त्याचबरोबर खताच्या बाबतीत सांगायचं झालं तर डीएपी, युरिया, मिश्र खते याचा सुद्धा अनेक जिल्ह्यांमध्ये तुटवडा जाणवत आहे आणि अनेक दुकानदार लिंकिंग करतायत, म्हणजे तुम्हाला जर हे खत पाहिजे असेल तर बाकी गोष्टी तुम्हाला विकत घ्यावं लागतील, अशा सुद्धा तक्रारी शेतकऱ्यांकडनं विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात येत आहे। त्याकडे सुद्धा शासनाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे। त्याचबरोबर अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची सुद्धा तक्रारी येत आहे, त्याच्यामुळे शासनाने ज्या गावांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या तक्रारी त्या ठिकाणी वीज अधिग्रहण करण्याचं काम किंवा टँकर लावून लोकांना जोपर्यंत चांगला मान्सून चांगला पाऊस पडत नाही तोपर्यंत पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था शासनाने लवकरात लवकर करण्याची आवश्यकता आहे।